नमस्कार मित्रांनो, क्वालिटी कोकण या यूट्यूब चॅनलमध्ये पुन्हा एकदा स्वागत करतो मी सोमोडवे. मित्रांनो, आज आम्ही फेरफटका मारायला जातो. तर मित्रांनो, काल आहे ना पाऊस पडला आहे. तुम्हाला पुढचा सीन म्हणजे पाऊस पडला तर तुम्हाला हा बघा इकडे दाखवतो. माती पण ओली झाली तर दाखवतो तुम्हाला, थांबा. ही बघा मित्रांनो, माती एकदम ओली झाली. काल जोरात पाऊस पडलाय ना, एवढा सगळा भिजला. आणि इकडे हा पेरणी केलेली आहे आमच्या इथं. त्याच्यात अर्ध्या बिया तर आहे ना त्या तिकडच्या बांधाकडे त्या साईडला गेली, त्या साईडला समोर तिथपर्यंत बिया गेल्या आहेत. पाऊस एवढा जोरात पडला आहे. मित्रांनो, श्रीकांत घाबरला आहे कारण की त्याची मम्मीच त्याला पाठवायचा हे करत आहे. म्हणून आम्ही डायरेक्ट निघालो. त्याला बोललो करून फक्त सांग, आम्ही फेरफटका मारत होता, व्हिडिओ करत होता. आणि तो काय बोललो, मम्मीसनी विचारल्यानंतर कुठे जातं बोललो करून, जा सांग जिथे जाता तिथे डायरेक्ट जाऊन सांगता. मित्रांनो, जाऊ तिथे तुम्हाला ना पूर्ण चांगल्यापैकी दाखवू पावसाळ्याचे फेरफटका. चला तर पेरणी केलेली होती अगोदरच, आणि कालच्या पावसामुळे तर रुजला आहे, पूर्ण हे झालं आहे. तर मित्रांनो, श्रीकांत येत आहे. तर बघा धावत येत आहे. मम्मीसनी पाठवला ना मम्मीसनी. काय रे श्रीकांत, पाठवला ना काय? ए काय बोलली रे? तर मित्रांनो बघा, इथं हे केलेलं आहे मशीनी वगैरेसाठी पाणी आहे. नाही मशीन चालू करायला इथं हो माहिती आहे रे. हा बघा, अजून इकडं आणलेली नाही, अजून तिकडेच आहे. काय येते पुढच्या सांगा तुम्ही, अर्थ मला नाही न पापू. मला येत नाही. योजने अंतर्गत पंप पुढे काय रे, हाऊस बांधणे सन 2023-24, पुढच्या वर्षी 24-25. चला आता सगळा निसर्ग हिरवागार. 4 दिवस पाऊस पडला मित्रांनो. मित्रांनो, गावाच्या वरती आला, गाव दाखवतो आता. इकडनं तर काटे नको, काटे डुबायचे. मित्रांनो, करदा बघा, रानमेवा. मित्रांनो, या फुलाची भाजी करतात अशी बोलतात माणसं, कुड्याची. आमचा गाव बघा किती सुंदर आहे. ते मित्रांनो, हा बघा गाव. तेजसला दाखव. हा बघ तेजस बघ. डोंगरात आलो, गावाच्या इथंच मंदिराच्या वरती. म्हणजे इकडं वरती डोंगरावर, इकडं बघा एक डोंगर आहे, तिकडे एक डोंगर आहे. डोंगराच्या मध्येच आमचा गाव आहे. तेजसचं तोंड बघा, करदा खाताय कसला. तोंड दाखव तेजस. दाखव. हा बघ, हा खाली काय लागला. चला मित्रांनो, बघा आंबा कलम आहे. कलम. मित्रांनो बघा, पावसाच्या टायमाला कशी पानं पडतात. कमीच पानं आहेत आंब्यावर. मित्रांनो, डीपीशी आलो. डीपी नाही ती, सॉरी, मशीन बंद चालू करायची, पाणी बंद चालू करायचे. समोर डीपी आहे. मित्रांनो बघा, आली आता इकडं. आपण इकडे गेलेलो पवा आहे, दीपारे होता. इथे पाणी वगैरे चालू करतात. सरडाब दिसताय काय?
मित्रांनो पाणी बघा इथं साठलाय, तू आणि कमीच आहे पाणी कोण कोण पवायला तरी पण आहे, जास्तच आहे पाणी. इकडे घोटण्याला जायचं ना, हा पुरा भरलेला होता. भरलेला ना, आम्ही ह्याच्यात पोहून पण झालं. होडी चालवली आहे ह्याच्यात. आम्ही ना पवायला पण शिकलो. मग पोहाय शिकलास ना, विहिरीत टाकायला लागेल मग तुला. मित्रांनो काजू भेटला. मी पण हाय खायला खायला किडा असतील, आताच्या पाऊस पडलाय, किडा असतील काजूंमध्येच. चला दान दिली घ्या बिया चालू कर. तर मित्रांनो बघा निसर्ग बघा हिरवागार झालाय. हिरवागार आणि तो मित्रांनो दिसतोय मोठा झाड एकदम गार हिरवा हे आहे. हा बघा समोरचा मोठा झाड. समोर तिथं गोटन आहे, तुम्हाला पण माहिती आहे, पण कधी लांबून बघितला ना तुम्ही. तिथनं खाली जायचं आहे. मित्रांनो झाडी बघा हिरवी गार झाले. मित्रांनो बघा शिकांनी तेजस निस्ती करदा खायला जात आहेत, जुस्त आहेत. नको. तर मित्रांनो हा बघा तो झाड वरनं दाखवत होता, तो झाड हा होता. तर आलो गोठणीवर आलो. तर मित्रांनो बघा टाकीशी कसा केलेला आहे, नवीन केलेला आहे. हे तेजस खाली उतार, खाली उतार. बघू दे रे, मस्त केलेला आहे. वरती यायला आहे का नाही कुठं. तर मित्रांनो हे बघा का आता कसा केलेला आहे. मासे बघा, मासे दिसतायत. मासे नाही, ती बेडकी बघ, कुठं बेडकी आहे. बघ पाण्यात. हो रे, राहू दे. तिकडे दाखवा. इथं आहे बेडकी. जाऊ काय वर्षीला पाणी जाऊ काय. तर मित्रांनो हा बघा कसा केलेला आहे. तो बघ काय रे, तेजस बघ काय म्हणताय. हा बघा आमचा ढग. मला वाटतं आता इथनं असं पाणी काढायला करतील. इथं वरती हे केलेलं आहे तर ना, तसं ते असतात बघ काय कांचं. हा बघ इकडं पण लिहिलेलं आहे जिल्हा परिषद रत्नागिरी ग्रामीण पाणी पुरवठा विभाग. कुठे रे. तेजस आहे ना मोठा होऊन वाटते हे बनणार युट्यूबर. हा बघा खेकडा बघा मासा बघा बोलताय. कुठे रे तेजस, दाखव, पकड. जाम नाही झालं नाही अजून, फुलं पण नाही अजून आली. मित्रांनो सोम बघा कुठं दगडी उलटत आहे. तर मित्रांनो हा बघा ढव बघा. मस्त आहे ना. नाही मित्रांनो आपण पाणी पियाचं काय. ह्याच्यात आता खोलच नाही काय राहिला, माती गेले. आता ढोपटन ना. मित्रांनो अलबी बघा, विषारी अलबी, दगडासारखी आहे गोल. वरनं जवळ न दाखव. वाटत नाही मला वाटला नाही तुला का बाहेरून बघितलं उभीच आहे. ही बघ अजून एक इथं आहे. चपल्यांचा वजन झाला. नाही बी आहे. आता विषारी आलाय. मग ती मातीच लागली चपल्याना. तो काजू कुठे गेला. इथं बघ कसा झाला हिरवागार. तो कुठे गेला काजू. एवढा टाक. छोटा होता.
तुझ्यासाठी बरोबर जातो. अब इथं पहिलं कपडे धुवायला यायची माणसं. माहिती आहे. कधी माहिती होताच तेव्हा. नसला तरी पण माहिती मला. चला तर जाऊ खालती. तुझ्या अगोदरपासून इकडे येऊन झाला. पाणी नाही आहे. मला चिकट. मित्रांनो बघा होलाला पाणी नाही अजून. सोमला वाटला पाणी असेल तेव्हा बोलतं खाली चला. पाणी नाही आहे. ये रे अल्लू ये रे. पाय मुरगाठल दगड्यांमधून. पाण्याचा आवाज येत आहे काय रे? तर मित्रांनो खाली ढवाशी आलं. हा बघा किरव्याने खोदला नाही. चल नाही तू गप चाल. काय ढवाशी आलं. मित्रांनो मागच्या वेळेला इथं हे लावलेला होता. कोईन कोण लावले आणि श्रवणने हिथून उडी घातलेला. खोल आहे. नाही. मित्रांनो जांभूल बघा. जांभळीवर जांभल्यात वरती पण एवढा वर चढल कोण इथनं. आणि पाऊस पण पडलाय बघा. मटमटीत झालाय. तर खाली पडलीच जांभला. दाखवतो तुम्हाला. काय आहे रे ते? काय नाही. जांभला लहानपर्यंत बघू नका. समजणार नाही. फुटलीत बिटलीत. चला. कुठं इथून वरती जायचं आहे तर चला. कुठं म्हणजे तुम्ही गेला तिकडं? ही बघा छत्री ती. अरे अजून आहे ती. नाही कोईनला चालेलो ना. ही बघा जांभळा छत्रीत. हे घ्या रे तुम्हाला. बिशिव बिशिव तुम्ही. देवाची ती. माझ्या एकट्यासाठी पण नाही पुरल. ह्या बघा आंब पण आहात. पिकले. अरे आंबा कुठं आहे. हा इकडं आहे. जांभळा पडली नाही अजून. बघा मित्रांनो लिटी. इकडं पण आंबला आहेत. हा जांभूल मोठी आहे. आंबा गोड बघा आहे. हो. मित्रांनो जांभळा बघा किती आहेत. पुढच्या वर्षी यायला पाहिजे उन्हाळ्यात. उभं तीच यायला पाहिजे. सगळा रानमेवा. सुभाष कोकम पण आहे. सुवंदा हा तुम्ही गेले तिकडे बोल. कुठे तिकडं. खालती बोलतो. तिकडं उत्तर बुडवा. इकडून थोडी कुठं आहे. मित्रांनो ही बघा कोकम. मग कुठून आहे. इकडून कुठं आहे. ओय हम्म बोलतो काय इकडून थोडी नाही हे आहे कुत्तरपुडी. इकडनं पण रस्ता आहे. होलान होलान जा खाली ढवूच पाय. फक्त होलान सरळ सरळ जायचा. तर मित्रांनो आता इथनं आम्ही घरी जात आहोत. हे बघा निघालेत. आंबा वगैरे घेतला नाही शिकांनी. ह्या आंब्यावर आंब दिसत आहेत. खाली बघ किती पडलं. बघ उचल. हा पिकलेला आहे. काय पिकलेलं आहे. सगळेच पिकलेलं असते. ते बघ तिकडं किती आहेत. ही जांभळा बघ किती आहेत. कुठं? ही बघ ही बघ. गुडच्या घुड्याच इथं पडले वाटतं. जांभूल बघ इकडं आली आहे. नाही जांभळा लय आलीत वाटतं इकडं. मित्रांनो ही बघा करदा रानमेवा.
तर मित्रांनो आज किती रानमेवा बघितला, आंबा बघितला, काजू बघितला, जांभळं पण बघितले, करदा पण. कुठे दुसऱ्याला हो माकड तर होता बाहेर, माकडाला घाबरतस. वाघाला पण नाही घाबरायचा. तर मित्रांनो आता आम्ही एंड करता संपवता. आता मित्रांनो व्हिडिओ संपवता. टाटा बाय बाय. आता आम्ही घरी जातो. लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि कमेंट करा. सांगा कशी व्हिडिओ झालेली आणि बेल आयकॉन ऑन करायला विसरू नका, जेणेकरून आपल्याला तुम्हाला नवीन व्हिडिओची लिंक भेटेल. टाटा बाय बाय. पाऊस पण येईल आता. पाऊस सारखा केलेला आहे काला याचा पाऊस. आम्ही जातो, छत्री पण नाही आणली. चला बाय बाय टाटा.